औषध घेऊन कंटाळलात का? आजच जवळच्या डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्राला भेट द्या. ऑपरेशन टाळणारी विना औषध आणि दुष्परिणाम रहित ट्रीटमेंट. गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, स्लीप डिस्क, स्पॉन्डिलायसिस, लकवा, संधिवात, मधुमेहाचे दुष्परिणाम, ॲलर्जी, जुनाट सर्दी, पाळीचे विकार, लठ्ठपणा, डिप्रेशन आणि यासारख्या अनेक रोगांवर मात करा. डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्र, अयोध्या टॉवर, स्टेशन रोड, दाभोळकर कॉर्नर, कोल्हापूर. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स इंडस्ट्रियल गेली 100 वर्षातली शिखर संस्था आहे आणि त्याची स्थापना उद्योगपती सेठ वालचंद्र यांनी केलेली आहे. आता इथे आपण जे पत्रकार परिषद घेतो त्याचं एकमेव कारण म्हणजे कोकणात आंबा आणि काजूवर जो निसर्गाचा परिणाम झालेला आहे आणि त्याच्यामुळे जे शेतकऱ्याला जी मदत केलेली आहे ती फार तुटपुंजी आहे. एकरी किंवा हेक्टरी जे 22,000 जी देत आहेत ती फार कमी आहे. ती शासनाने वाढवून द्यावी या आमच्या महाराष्ट्र चेंबरतर्फे विनंती आहे. कारण एका हेक्टरमध्ये 100 कलमं येतात. 100 कलम 5,000 जरी उत्पन्न आपण पकडलं तरी 5 लाख होतात. तर ह्या निसर्गाच्या कोपामुळे कमी होऊन समजा 4 लाख जरी आलं त्याच्या अगेन्स्ट 22,000 म्हणजे फार नगण्य आहे. ती वाढवून द्यावी अशी माझी शेतकऱ्यांच्या वतीने विनंती आहे. नंतर काजूचा सुद्धा प्रश्न आहे. काजू सुद्धा हमीभाव झाला पाहिजे. जर शेजारच्या गोव्यात काजूचा हमीभाव असेल तर आपल्या महाराष्ट्रात का नाही? तो फार दर कमी आहे. त्याशिवाय हा काजूचा जो प्रश्न आहे तो सन्माननीय खासदार माजी खासदार आणि आताचे आमदार कुडाळचे मालवणचे निलेश की त्याला हमीभाव मिळालाच पाहिजे आणि त्याला जे शासनाच्या योजना आहेत आणि जे आपल्या आमदारांचे जे प्रश्न त्याला आमचा महाराष्ट्र चेंबर सुद्धा पाठिंबा आहे. इथल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या किंवा कोकणातले जे शेतकरी आहेत त्यांना महाराष्ट्र चेंबरचा पाठिंबा राहील की तुटपुंजी मदत आहे त्याच्यात त्यांनी वाढ करून द्यावी अशी परत माझी त्यांना कळकळीची विनंती आहे.